नमस्कार, मी नागनाथ पवार. आज आपण पाहणार आहोत सोयाबीन उगवण क्षमता चाचणी सरळ आणि सोप्या पद्धतीने. चला तर बघूया. मी छोटेसे झाकण घेतले, त्यामध्ये मी माझ्या शेतातील माती टाकली व सोयाबीनच्या 100 बिया घरच्याच घेतल्या. अशा पद्धतीने मी त्यामध्ये टाकल्या. आडव्या 10, उभ्या 10 लाईनीमध्ये टाकल्या व त्यानंतर त्याच्यावरती माती टाकली, पाणी टाकले. 5 दिवसानंतर 5 दिवस पाणी टाकत राहिलो व 6व्या दिवशी पाहणी केली असता 100 पैकी जवळपास 87 बियाणे उगवलेले दिसून आले. अशा प्रकारे आपण ही पेरणी अगोदर बियाणे उगवण क्षमता चाचणी करूनच पेरणी. अनेक वेळा शेतकरी अगोदर पेरणी करतात आणि सोयाबीन उगवली नसता दुबार पेरणी करावी लागते व खर्च पण डबल करावा लागतो. म्हणून पेरणी अगोदर उगवण क्षमता बघावी व दुबार पेरणी खर्च, आपली मेहनत व वेळ टाळावा. धन्यवाद.